स्वराज। नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या स्वराज टेक चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत। मी आहे अविनाश ठाकरे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुगल मॅप विषयी जाणून घेणार आहोत। आपण जेव्हा एखाद्या नवीन ठिकाणी जात असतो त्यावेळी आपल्याला गुगल मॅपचा वापर करावा लागतो। अचूक ठिकाणी पोहोचण्यासाठी किंवा जाण्यासाठी गुगल मॅप अतिशय उपयोगी ठरत असतो। गुगल मॅपवर जो सजेशन म्हणजे सूचना देणारा आवाज असतो, तो आवाज आपण आपल्या भाषेत कसा करून घ्यायचा याबद्दल या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत। आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि आपल्याला उपयोगाचा असल्याकारणाने हा व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या। आजचा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। त्यानंतर जे बेलचं चिन्ह येईल त्यालासुद्धा टच करून घ्या। तसेच आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा। या व्हिडिओबद्दल आपल्या काही कमेंट्स असतील त्यासुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ। सर्वात आधी आपल्याला गुगल मॅप ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून झाल्यानंतर वर आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणचं नाव सर्च करायचं आहे। जसं की आता मी ते वसई फोर्ट म्हणजे वसई किल्ला हे नाव सर्च करतोय। त्यानंतर खाली डायरेक्शन असं नाव येईल, त्याच्यावर टच करायचं आहे। त्यानंतर पुन्हा एकदा वर आपण कोणत्या गाडीने प्रवास करणार आहोत ते निवडायचं आहे। कार, टू व्हीलर, ट्रेन किंवा पायी प्रवास किंवा एखाद्या पॅसेंजरने प्रवास करणार आहोत ते निवडायचं आहे। जसं की आता मी इथे बाईकने प्रवास करणार ते निवडतोय। त्यानंतर खाली स्टार्ट असं ऑप्शन आहे, त्याच्यावर टच करायचं आहे। त्यानंतर त्या ठिकाणी जाण्यासाठी लागणारा वेळ हा किती आहे त्याच्यावर टच करायचा आहे। त्याला टच करून झाल्यानंतर आपल्यासमोर एक पेज ओपन होईल, त्याच्यावर सेटिंग असं ऑप्शन असेल, त्याच्यावर टच करायचं आहे। टच करून झाल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल। तिथे आपल्याला सजेस्ट करणारा आवाज हा सॉफ्टर, नॉर्मल किंवा लाऊडर पाहिजे तो निवडायचा आहे। शक्यतो लाऊडर हा ऑप्शन निवडायचा। तर खाली व्हॉइस सिलेक्शन निवडायचं आहे। त्यानंतर आपल्यासमोर आपल्या भारतीय भाषा येऊन जातील। यामध्ये अजूनपर्यंत मराठी ही भाषा अपडेट झाली नसल्याकारणाने इथे आपल्याला हिंदी ही भाषा निवडून घ्यायची आहे। त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, त्याच्यावर खाली प्ले टेस्ट साऊंड असं ऑप्शन असेल, त्याच्यावर टच करायचं आहे आणि आपण निवडलेली भाषा हे तिथे ऐकवली जाईल। हे सर्व झाल्यानंतर आपल्याला बॅक यायचं आणि आपला प्रवास सुरू करायचा आहे।